लैंगिकता, कामजीवन, कुटुंब नियोजन या संदर्भात किती घरांमध्ये मोकळेपणानं बोललं जातं हा प्रश्नच आहे. घरांमध्ये सोडा, किती जोडपी या विषयावर खुलेपणानं व्यक्त होतात एकमेकांशी, हाही संशोधनाचाच विषय आहे. त्यामुळेच स्त्रिया कामजीवनाकडे कसं बघतात हा विषय महत्त्वाचा ठरतो. स्त्रियांचे लैंगिकतेकडे आणि एकूणच कामजीवनाकडेही बघण्याचे काही पूर्वग्रह असतात का? ते कसे तयार होतात? त्यामागची कारणं काय? आणि जर हे पूर्वग्रह बाजूला सारले, ते जे काही गैरसमज असतील कामजीवनाविषयीचे ते जर दूर केले, तर त्यांचं कामजीवन हे समृद्ध किंवा सुखावं आणखी होऊ शकतं का? या सगळ्या विषयांवर आजच्या एपिसोडमध्ये आपण चर्चा करणार आहे. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहभानच्या या नवीन भागात तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत एक खास गेस्ट आहेत. आपण स्वागत करूया डॉक्टर ऐश्वर्या रेवडकरीचा. ऐश्वर्या, मनापासून स्वागत आहे तुझं देहभानमध्ये. थँक्यू. ऐश्वर्याविषयी सांगायचं तर ती MBBS आहे आणि लैंगिकता, सेक्सॉलॉजी हा तिच्या विशेष अभ्यासाचा विषय आहे आणि सेक्सॉलॉजीचा एक तिने अभ्यासक्रमही पूर्ण केलेला आहे. तिची प्रॅक्टिस पण तिने फक्त एका शहरात म्हणजे पुण्या मुंबईत केलेली नाही आहे, हे पण तिचं विशेष आहे. म्हणजे तिने राज्याच्या वेगवेगळ्या भागात म्हणजे बार्शीपासून सांगली, सास्तूर म्हणून एक गाव आहे तिथे पण प्रॅक्टिस केलेली आहे. त्याशिवाय गडचिरोलीमध्ये प्रॅक्टिस केलेली आहे आणि छत्तीसगडमधल्या अनेक सरकारी रुग्णालयांमध्ये तिने प्रॅक्टिस केलेली आहे. ती सध्या बार्शीत असते आणि ती सध्या पुण्यात आलेली, तर आपण पटकन तिला बोलवलेलं आणि ती पण आलेली आहे लगेच. ऐश्वर्याची आणखी ओळख म्हणजे ती उत्तम लेखिकाही आहे. विहिरीची मुलगी, बिजापूर डायरी म्हणजे तिच्या प्रॅक्टिसमधल्या तिथल्या अनुभवांवर आधारित असं ते लेखन आहे बिजापूर डायरी हे. आणि आत्ता नुकतंच आलेलं पाळीचं पॉलिटिक्स ही तिची 3 पुस्तकं प्रसिद्ध असून ती खरोखर वाचकप्रिय अशी आहेत. त्यामुळे त्या पुस्तकांची लिंकही आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. ऐश्वर्या, खूप साऱ्या गप्पा मारायच्या तुझ्याशी, पण त्याआधी आपला आजचा विषय पण लैंगिकतेचा आहे आणि देहभान हे माझं पुस्तकही लैंगिकतेवरच आधारित असं आहे. लैंगिकतेविषयी जाणून घेऊया अशी त्याची टॅगलाईन आहे. तर हे मी तुला भेट देतो. मस्त, वाचून कळवते नक्की. या देहभानची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. म्हणजे देहभान पॉडकास्टमध्ये येणाऱ्या प्रत्येक गेस्टलाच आपण देतो, पण ऐश्वर्या ही याच विषयात काम करते आणि आजचा आपला विषयही तोच आहे, म्हणून आपण हे ऑन कॅमेरा हा सोहळा केलेला आहे. ऐश्वर्या, खूप साऱ्या गप्पा मारायच्यात आपल्याला. विषय पण खूप महत्त्वाचा आहे आणि तितकाच दुर्लक्षितही आहे. सुरू करूया. मी पहिला प्रश्न विचारतो की स्त्रिया कामजीवनाकडे कसं बघतात, हा आजचा आपला विषय आहे. पण खरंच स्त्रिया कामजीवनाचा असा गांभीर्याने किंवा जाणीवपूर्वक विचार करतात का? इथूनच आपण सुरुवात करू शकलो तर. हो, प्रश्नाला खरं तर खूप सारे कंगोरे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे खरं तर कामजीवन किंवा लैंगिक प्रेरणा माणसाची तर ही बेसिक असते. म्हणजे जशी आपल्याला भूक लागते, झोप लागते, तहान लागते, तर तसंच कामजीवन ही एक नैसर्गिक प्रेरणा आहे. त्याच्यामुळे मग ते लिंगाच्या पलीकडे जात, ते पुरुष असेल स्त्री असेल, प्रत्येकजण आपल्या प्रेरणेबद्दल जागरूक असतो, कारण ती आतून धडका मारत असते प्रेरणा. त्याच्यामुळे स्त्रियासुद्धा आपल्या त्या प्रेरणेकडे पाहत असतात, ती अनुभवत असतात, ती ते वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त करत असतात. त्याच्यामुळे त्या नक्कीच आपल्या कामजीवनाकडे गांभीर्याने पाहत असतात. प्रश्न महत्त्वाचा हा आहे की समाज त्यांना ती परवानगी देतो का, की आपल्या कामजीवनाकडे स्वतंत्रपणे पाहण्याची परवानगी समाज देतो का, हा खरा प्रश्न आहे. आणि मग ते वेगवेगळे देश असतील, वेगवेगळं राज्य असेल, वेगवेगळी शतकं असतील, जी वेगळी शतकं येऊन गेली, तर प्रत्येक शतकामध्ये हे बदलत गेलेलं आहे की कसं स्त्रिया पाहत आहेत त्यांच्याकडे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जसा भारतीय समाज आपण घेतला, तर आजचा काळसुद्धा स्त्रीचं कामजीवन हे केवळ तिच्या वैवाहिक आयुष्याशी निगडीत आहे. बरोबर. हा एक खूप मोठा गैरसमज जाणीवपूर्वक घडवला आहे समाजामध्ये. म्हणजे लग्नाच्या आधी तिने काहीही करायचं नाही, म्हणजे बिलकुल ती अज्ञानी असली पाहिजे, कारण कौमारी असणं हे आपल्या समाजात पूजा केली जाते कौमार्याची. आणि बायको कशी हवी तर कुमारीच हवी, कुमारिका हवी, हे बेसिक आहे. म्हणजे उघडपणे आणि उच्च शिक्षित लोकांमध्ये पण हे आहे, असं नाही की फक्त ग्रामीण भागात हे होते. तर स्त्रीचं लग्नाआधी 0 पाहिजे कामजीवन आणि मॅरिड म्हणजे विवाहित स्त्रियांचं फक्त पाहिजे कामजीवन. आणि जेव्हा लग्न तिचं जर मोडलं समजा, म्हणजे ती विधवा झाली, घटस्फोटीत झाली, तर त्या स्त्रियांचं पण कामजीवन संपलं. त्यामुळे कामजीवनाकडे पाहण्याचा अधिकार केवळ काही स्त्रियांना आहे. त्या स्त्रियांमध्ये पण ज्या उच्च जातीच्या आहेत किंवा ज्या सुंदर आहेत किंवा ज्या पुरुषांच्या टिपिकल संकल्पना आहेत की सुंदर स्त्री म्हणजे काय,
तर केवळ त्या स्त्रिया काम जीवनात सक्रिय असतात आणि बाकीच्या कुरूप आहेत किंवा म्हणजे पुरुषांना ज्या आवडत नाही, ज्या टाकाऊ वाटतात, त्यांना कामजीवन नसतं. तर असं आपल्या समाजात खूप आहेत समज. समज बरोबर. त्यामुळे स्त्रिया जेव्हा कामजीवनाबद्दल त्यांना व्यक्त व्हायचं असतं, त्यांना काही बोलायचं असतं, तर त्या चोरूनही करू पाहतात. कारण आजही आपला समाज जेव्हा एखादी स्त्री उघडपणे बोलू पाहते तिच्या लैंगिक आयुष्याविषयी, तिच्या इच्छांविषयी, तेव्हा तिच्या त्या बोलण्याचा संदर्भ तिच्या चारित्र्याशी जोडला जातो, की अशी बोलणारी स्त्री म्हणजे ही तर बाहेर खेळली आहे. अनुभवी स्त्री याचा अर्थ ती वाईट चारित्र्याची आहे. हे सर्रास म्हणजे सगळ्या स्तरांमध्ये समाजाच्या आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यामुळे जेव्हा स्त्रियांना बोलायचं असतं तेव्हा खूप कमी जागा असतात, त्यांच्या त्या सुरक्षित जागा असतात की जिथे त्यांना कोणी असं बोलणार नाही, तिथे मग त्या स्त्रिया व्यक्त होतात. पण अशा समाजात खूप कमी जागा आहेत. तर मला असं वाटतं अशा जागा जर आपण जास्त निर्माण केल्या तर स्त्रिया उघडपणे बोलू शकतील. पण मग आता म्हणजे आता आपण 21व्या शतकात आहोत, 2025 सुरू आहे, तर आता परिस्थिती बदलताना दिसते. म्हणजे वेगवेगळे आता डेटिंग ॲप्स पण आहेत किंवा तो मोकळेपणा, तो खुलेपणा की जो विवाहाच्या चौकटीच्या बाहेर पण आहे, की ज्यात प्रेम करण्याचा अधिकार आहे, शरीर संबंध ठेवण्याचाही असा आहे का? तर याविषयी तू कसं बघतेस, म्हणजे काय आहे स्थिती नेमकी? डेटिंग ॲप्सचं तू म्हणाला तर मी तरुणांशी बोलते भरपूर. मी स्वतः पण डेटिंग ॲप्स वापरले आहेत. तर खूप गंमत पाहायला मिळते त्याच्यामध्ये, की समाजाच्या आपल्या ज्या धारणा आहेत, ज्या नॅरो संकुचित धारणा आहेत आपल्या, तर त्याचं प्रतिबिंब त्या डेटिंग ॲप्समध्ये पण पाहायला मिळतं. म्हणजे मग डेटिंग ॲप्स वापरणारी तरुणी म्हणजे खूप सहज उपलब्ध आहे. मग डेटिंग ॲप म्हणजे जे बंबल किंवा टिंडर आहे ते फक्त सेक्ससाठी वापरायचं, हा एक खूप सामान्य धारणा आहे. आणि तिथं लग्न किती जमतात, खरंच तिथं प्रेमामध्ये पडतो का माणूस, आणि तिथले नातेसंबंध किती लाँग टर्म निघतात का ते फक्त आपण टाईमपाससाठी पाहतो. तर हे सगळं पाहायला पाहिजे. आणि आपण इंस्टाग्रामवर पाहतो की खूप ओपनली चर्चा दिसते इंस्टाग्रामवर, पण तो एक खूप कमी टक्का आहे समाजातला की किती लोक इंस्टाग्राम वापरतात. आणि इंस्टाग्रामवर व्यक्त होणे म्हणजे खाजगी आयुष्यात पण मोकळेपणा असणे हे नाही आहे कुठेतरी. म्हणजे भले इंस्टाग्रामवर काही ओपन होत असतील पण खाजगी आयुष्यात ते लोक वेगळं जगतात. किंवा डेटिंग ॲप्सवर मी पाहते विवाहित पुरुष खूप असतात डेटिंग ॲप्सवर. तर डेटिंग ॲप्सवर पण अशा तो खूपच ग्रे एरिया आहे. त्याच्यावरून आपण जज नाही करू शकत, कारण ते अजून पण आपल्या समाजाला एवढं पचत नाहीये. म्हणजे जेव्हा लग्न करायचं असतं तेव्हा मग जी स्थळं असतात किंवा जे विवाह मंडळ असतं, मग ते जातीशी म्हणजे मराठ्याचे वेगळे, ब्राह्मणांचे वेगळे असं अजून पण आपण समाजात पाहतो. त्यामुळं प्रेम करताना एक वेगळी जागा आणि लग्न करताना वेगळी जागा, वेगळ्या धारणा, असं बरंच आपल्याला पाहायला मिळतं. हे खूपच मिक्स आहे. म्हणजे सध्याचा आत्ताचा जो समाज आहे तो मला वाटते खूप मिक्स आहे. एकीकडे जी नवी जनरेशन येते ती मोकळेपणा मागू पाहते, आणि एकीकडे जुनी जनरेशन आहे किंवा माझी जनरेशन आहे ती अजून पण घट्ट पकडून आहे जुन्या धारणांना. तर हे सध्या मिश्र चालू आहे. त्याच्यातून आणखी 10 वर्षांनी काहीतरी वेगळा समाज घडेल, तेव्हा मला वाटतं थोडंसं आपण जास्त ठोसपणे बोलू शकू. अगदीच तू म्हणलीस तसं ही आत्ता घुसळण कुठेतरी सुरू आहे समाजाची असं दिसतंय. दुसरीकडे एक मुद्दा येतो की संस्कारांचा, विचारांचा. म्हणजे लहानपणापासून स्त्रियांना जे संस्कार दिले जातात घरांमधनं त्यांच्या, तर त्याचा थेट परिणाम त्यांच्या लैंगिकतेवर किंवा कामजीवनाकडे बघण्याच्या दृष्टिकोनावरही होतो असं दिसतं तुला? अगदीच 100%. म्हणजे हा तू खूपच महत्त्वाचा मुद्दा सांगितलास. कारण जे आपल्यावर संस्कार होतात त्यांनी कुठले तरी आपली विचारांची जडणघडण होते, आणि जे कंडिशनिंग आपण म्हणतो की जे समाज कंडिशनिंग करतं माणसाचं आणि कुटुंब करतं, तर त्याच्यामुळे असं होतं की बऱ्याचदा मुलींना म्हणजे आजही आपण पाहतो की जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत एक्सप्लोअर करायचं नाही किंवा सेक्स करायचं नाही हे कुठेतरी शिकवण दिली जाते. म्हणजे भले प्रेमात पड पण बाबा सेक्स करू नको, किंवा लग्नानंतर सेक्स करायचा, हे आजही आहे. आणि मला एक गंमत वाटते की आपण ना मुलींना खूप असं दडपून ठेवतो. म्हणजे मी शहरात पण पाहते की जशी पाळी येते तसं एक नकारात्मक भावना दिली जाते शरीराबद्दल, की पाळीबद्दल पण आपल्याकडे खूप नकारात्मक बोललं जातं. आणि त्याच्यामुळे स्त्रीला तिच्या शरीराबद्दलच खूप नकारात्मक धारणा दिल्या जातात की कसं तू जपून ठेवलं पाहिजे, असं काहीतरी जणू काही आहे ते हरवलं नाही पाहिजे, आणि मग दाबून ठेवलं पाहिजे. आणि मग बऱ्याचदा मी मित्र पाहते माझे, म्हणजे जेव्हा मी बोलतो तर बरेच मित्र म्हणतात की माझी बायको एक्सपेरिमेंट करत नाही, तिला बेडमध्ये वेगळं काही करायचं नसतं आणि ते वैतागलेले असतात. तर मला ह्याचा संबंध कुठेतरी त्या संस्कार आणि ते कंडिशनिंग वाटतं. कारण तुम्ही जर लग्नापर्यंत म्हणजे काही तिची 20-22 वर्ष समजा असतील आयुष्यातली, कायम तिला तुम्ही नकारात्मक ठेवलंय, कायम दाबून ठेवलंय, आणि कायम तुम्ही तिला शिकवलंय की काही करायचं नाही त्या लैंगिकतेसोबत, ती लपवून ठेवायची, आणि अचानक ती लग्नानंतर म्हणजे बिछाण्यात जाऊन रंभा अप्सरा होईल असं काहीतरी आपण नाहीच करू शकत. बरोबर.
तर मला असं वाटतं की जर बाकीच्या क्षेत्रात तिला फुलू दिलं, उमलू दिलं, तिला एक्सप्लोअर करू दिलं, तिला व्यक्त व्हायला स्पेस दिली, कारण शेवटी लैंगिक जीवन हे असं काही वेगळं नाहीये, ते आपल्या आयुष्याशी निगडीत आहे ना यार. म्हणजे आपलं शरीर आणि आपली जी व्यक्तिमत्व आहे तर त्याचा एक महत्वाचा भाग आहे. तुम्ही जर बाकी व्यक्तिमत्व तिचं दाबून टाकलं, तिला उमलूच दिलं नाही, तर त्याचा परिणाम ऑब्व्हियसली त्या लैंगिक जीवनावर होणारच आहे. त्याच्यामुळे तिला जर 100% छान विकसित होऊ दिलं, व्यक्त होऊ दिलं, तर ती लैंगिक जीवनात पण नक्कीच व्यक्त होईल. अगदीच. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे की तू म्हणलीस की लहानपणापासून एक्सपोजर काय मिळतंय त्या मुलीला, त्याच्यावरनं तिचं नंतरचं कामजीवन हे ठरणार आहे. आणखी एक यालाच अनुसरून मुद्दा येतो की सेल्फ प्लेजरचा. म्हणजे हस्तमैथून पण जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ते फक्त पुरुषाच्या दृष्टिकोनातूनच बघितलं जातं. म्हणजे अनेक स्त्रिया म्हणजे हस्तमैथून करतात का हे त्यांनाच माहिती नसतं की स्त्री हस्तमैथून करू शकते का. तर सेल्फ प्लेजरविषयी म्हणजे तुझ्याकडे येणाऱ्या केसेस पण असतील, तर काय दिसते तुला, म्हणजे काय ग्राउंड रियालिटी काय आहे? अगदीच अंधार आहे. आणि आपण वाढत असताना बघ, तुझी माझी एकच पिढी आहे, तर संध्यानांमध्ये असायचं की मॅस्टरबेट केल्याने मग लिंगाची लांबी कमी होते का, वीर्यपतन केल्याने शक्तीचा, आणि हे सगळं पुरुषांशी रिलेटेड असतं. त्यामुळे मी स्वतः डॉक्टर होईपर्यंत, मला माझं शरीर माहीत होईपर्यंत मला स्वतःला माहित नव्हतं की स्त्रिया पण हस्तमैथून करतात. कारण ते अज्ञानच आहे ना. तुम्हाला जर कोणी ते ज्ञानच नाही दिलं तर ते कसं दूर होईल अज्ञान. म्हणजे तुम्ही कायमच अंधार ठेवला तर तो दिवा आपोआप नाही पेटणार ना. आणि पुरुषांना हे ज्ञान खूप सहज मिळतं. म्हणजे पुरुषांना दोन्ही प्रकारच्या जागा आहेत समाजात, सकारात्मक पण जागा आहेत, नकारात्मक पण आहेत. बोलायला सेक्सबद्दल मग त्यांच्या मित्रामित्रात ते भरपूर चर्चा करतात, ते मासिकं त्यांना इझिली मिळतात, पॉर्न मूवीज ते इझिली पाहू शकतात. स्त्रियांना ती जागाच नाहीये, त्या ज्ञान मिळवायच्या पण जागा नाहीयेत. कारण बऱ्याचदा घरामध्ये बंधनं असतात, त्या बाहेर जाऊ शकत नाहीत, एक टायमिंग असतं घरामध्ये, किंवा बरेच निर्बंध असतात त्यांच्यावर लादलेले, तर त्या इतकं मोकळेपणाने ते एक्सप्लोअर पण करू शकत नाहीत. मैत्रिणीमध्ये पण मी पाहते एवढी चर्चा होत नाही. फार लाज आणि नकारात्मकता, भीती हे इतकं गुंतलेलं आहे. म्हणजे मासिक पाळी भोवतीच इतकं ते जाळं विणलंय. लैंगिकता तर आणखी पुढची गोष्ट आहे, म्हणजे त्याच्याबद्दल बोलणं. पण मग याचं एक कारण असंही असेल की पुरुषांची जननेंद्रिय ही बाहेर असतात, शरीराच्या मध्ये दिसतात, आणि स्त्रीचं योनीचं जर रचना बघितली आपण तर त्याच्यामुळे पण ते एक्सप्लोर करण्यातच अडचणी येतात स्त्रियांना. पण ही गंमत सांगू का, बरोबर आहे तुझा एकदम पॉईंट बरोबर आहे. परंतु इथे कुठे ना, मी मध्ये खूप सुंदर निबंध वाचला, मी शेअर करेल. अज्ञानाची ज्ञानमीमांसा असं नाव होतं त्याचं. कुठलं अज्ञान, तर स्त्रीच्या लैंगिकतेबद्दलचं अज्ञान. तर त्यांनी इतकं छान मांडलं होतं ते की हे अज्ञान चुकून निर्माण नाही झालं. म्हणजे असं नाही की आपल्याला माहितच नाही स्त्रीच्या योनीबद्दल आणि म्हणून समाजात अज्ञान आहे, असं बिलकुल नाहीये. तर ते पॉलिटिक्स आहे. जाणून बुजून स्त्रीची लैंगिकता दाबून ठेवायची, आपल्याला ती नियंत्रणात ठेवायची ना पुरुषांच्या. बरोबर. आणि जर बाईला तिचं शरीर कळलं, तिच्या शरीरातल्या आनंदाच्या जागा कळल्या, तर बाई सुटेल, म्हणजे मोकळीच होईल ना. मग तिचं चारित्र्य कोण सांभाळणार? तर तिचं ते चारित्र्य नियंत्रणात ठेवायला, आणि आपल्याला कुमारिका बाई हवी ना लग्नासाठी, कुमारिका मुलगी हवी आहे. तर त्यांनी तो खूप सुंदर निबंध मांडला होता की जाणून बुजून तिच्याबद्दलचं अज्ञान जे आहे, शरीराबद्दलचं अज्ञान, ते जपलं जातं, पसरवलं जातं ते अज्ञान. आणि तो निबंध खूप छान होता. एक महत्त्वाचा मुद्दा होता. मी डॉक्टर आहे, MBBS झालं आहे माझं, आणि स्त्रीरोग तज्ज्ञ आहे मी. तर मी सगळा अभ्यास केला आहे स्त्रीच्या शरीराचा. तर आमच्या पुस्तकामध्ये जो अवयव आहे स्त्रीचा, क्लिटोरिस, तो एक ठिपका देऊन संपवला होता विषय. म्हणजे एक ठिपका, आणि त्याला नाव दिले क्लिटोरिस. आणि पुढे स्त्रीच्या लैंगिक आनंदाचं काही लिहिलं नव्हतं. म्हणजे प्रसूतीबद्दल खूप सारं लिहिलंय, आजारांबद्दल लिहिलंय त्या पुस्तकात, पण ऑर्गॅझम किंवा जो प्लेजर आहे त्याच्याबद्दल उल्लेखच नाही आमच्या पुस्तकात. आणि खूप सारे डॉक्टर मुलींना पण माहित नसतं. जर तुम्ही ज्ञानच नाही दिलं तर कसं कळेल ना. तर मी आत्ता 2-3 वर्षापूर्वी जेव्हा ते निबंध वाचले, तर त्यांनी दिलं की मेडिकल फील्डने हे जाणून बुजून नाही दिलं, तर जे फेमिनिस्ट स्त्रीवादी बाया होत्या त्यांनी ती क्लिटोरिसची डायग्राम बाहेर काढली की ते खूप मोठा अवयव आहे तो, आणि तो कुठे आहे, कसं आहे, त्याचे पार्ट्स काय आहेत. तर हे स्त्रीवादी बायकांनी मग ते पसरवलं की हे ज्ञान स्त्रियांना द्या, म्हणजे तुम्ही असं दडपून नका टाकू. तर जेव्हा तू म्हटलंस तसं, जेव्हा त्यांना त्यांचं ज्ञान होईल, मग भले ती योनी आतमध्ये असेल, पण जर आपण त्यांना ते ज्ञान दिलं तर ते शिकतील आणि ते आपोआपच एक्सप्लोअर करतील. पण ती सुरक्षित जागा आणि ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, ते ज्ञान मिळालं पाहिजे, आणि मुख्य म्हणजे स्वतःची लैंगिकता एक्सप्लोअर करण्याचं स्वातंत्र्य त्यांना मिळालं पाहिजे. खूपच महत्त्वाचे मुद्दे मांडतेस तू. म्हणजे क्लिटोरिस, ज्याला मराठीत मला वाटतं शिश्निका म्हणतात, तर याविषयी पण थोडं सांगशील. आणि मला वाटतं की हा एक थोडा जागतिक पातळीवर पण हे मुद्दामून दडपशाही जी म्हणतो आपण. कारण मी एका ठिकाणी वाचलेलं आठवते की 1970 का 80 दशकापर्यंत क्लिटोरिसचा खरंच समावेशच नसायचा अभ्यासक्रमामध्ये, मेडिकलच्याही नाही आणि बाकी शरीर रचनेविषयी जरी पुस्तकं असली तरी त्याच्यातही नसायचा.
तर आपल्या सगळ्याच देहवांच्या प्रेक्षकांसाठी सांगशील की क्लिटोरिस नेमकं कुठं असतं, शिश्निका कुठे असते आणि त्याचं नेमकं कार्य काय असतं? आणि आता ही गंमत बघ ना, शिश्निका बरं का म्हणजे पुरुषाचं ते शिश्न शिश्न म्हणून आणि शिश्निका आणि ते इन्फिरियर आहे ना, म्हणजे शिश्न हा असं म्हणजे आपल्याकडे पुरुष आणि स्त्रीवाचक शब्द असतात ना, हो हो तर शिश्न हा मुख्य शब्द झाला आणि बरोबर. मग त्याच्याशी इन्फिरियर शिश्निका. म्हणजे इथे पण आपल्याला दिसतं की आपली टेंडन्सी कशी आहे स्त्रीच्या अवयवांकडे पाहायची. बरोबर. त्याला तुम्ही काहीतरी वेगळं नाव देऊ शकलं असतं ना, इंडिपेंडंट, पण नाही, आपण ते पुरुषाशी जोडून म्हणजे त्याच्या एक इन्फिरियर पार्ट शिश्निका असं ते म्हणून टाकलं. तर स्त्रीचे जसे अवयव जननेंद्रियांबद्दल, तर ते कादंबरी जी आहे माझी विहिरीची मुलगी, तर त्याच्यामध्ये मला ते लिहायचं होतं. म्हणजे एक माझं जी नायिका आहे ती तिचे पार्ट्स आहे ते एक्सप्लोर करते, ती स्वतः हस्तमैथून करते असं मला लिहायचं होतं. तर तिच्या अवयवांवरून हात फिरवते, तर मला ती अवयवांची नावं लिहायची होती. मराठीत शब्दच नाही आहे म्हणजे योनी हा एक शब्द आहे आणि मग तो त्या स्त्रीच्या सगळ्या अवयवांना तो योनीच शब्द वापरला जातो. आणि मला खूप धक्का बसला की यार वल्वा हे जे इंग्लिशमध्ये आहे हो त्या वल्वाला मराठीत नाहीये शब्द आणि मग ते योनीच म्हणजे सगळ्याला आहेत पण ते खूप वापरायचं. अवघड आहेत. म्हणजे योनी ओठ म्हणतात वल्वाला, मला वाटतं. पण हे ओके. हे ओठ हे म्हणजे वापरून लेबिया झालं. अच्छा. हा आतला जो हा मुख्य हा जे योनी ओठ जी आहे आहेत ते. हा. हा अच्छा. मग आम्ही मराठीत सोपं करून ओठ वापरतो, मोठे ओठ, छोटे ओठ, हो, जे हो. लेबिया मेजोरा, लेबिया मायनोरा असतात. वल्वा म्हणजे ते पूर्ण एक तिचं बाह्य जननेंद्रिय. बरोबर. आता बाह्य जननेंद्रिय हा शब्द पण म्हणजे शास्त्रीय झाला ना, एक हो, काहीतरी हो. चांगला शब्द पाहिजे म्हणजे ना. कादंबरीत वर्णन करताना हे शब्द वापरून हा नाही तो ते रसभंग होऊन होऊ जाईल शकतं. वाचकांचा. बरोबर. आणि तसं झालं पण. मी काही वर्णनं लिहिली आहेत, मग लोक म्हणतात ती शास्त्रीय माहिती दिल्यासारखे वाटते, कारण नाहीये तुमच्याकडे शब्द. आणि ही जे शब्द नसण्याचं कारण पण हेच आहे, तू जसं म्हटला की दडपशाही आहे ना. म्हणजे आता तू बघ ना, शिश्नाबद्दल किती बोललं जातं वर्तमानपत्रात, म्हणजे त्याची लांबी किती, रुंदी किती, सगळं आपल्याला माहीत असतं. म्हणजे बायकांना पण ते माहीत असतं, कारण बोललं जातं. जर स्त्रीच्या अवयवांबद्दलच बोललं जात नाही तर कसं त्यांना माहीत होणार. आणि जी तिची प्रजननाशी रिलेटेड आहेत बघ अवयव, म्हणजे गर्भाशय आहेत, अंडाशय आहेत, त्यांना छान नाव आहेत आपल्याकडे. त्यांच्याबद्दल आपल्याकडे खूप बोललं जातं. का तर प्रजनन हे आपल्याकडे सर्वोच्च मानलं गेलंय. म्हणजे स्त्रीचं कार्य काय तर प्रजनन, पुरुषाला हक्क लैंगिक सुख ह्याचा लुटण्याचा, आणि स्त्रीने काय करायचं तर तिचा फोकस मात्र प्रजननावर पाहिजे. तर आपल्याकडे प्रजननासाठीचे जे अवयव आहेत त्यांना नावं आहेत, ते स्त्रियांना माहीत पण असतात. गर्भाशय जवळजवळ सगळ्यांना माहीत असतं, अंडाशय पण जवळजवळ ऐकून माहीत असतं. पण ही जी बाह्य जननेंद्रिय आहेत नावं, तर ही माहीत नसतात. आणि मग काय होतं, योनी हे एक आहे, पण ॲक्च्युली तो योनी मार्ग असतो, त्याला योनी वापरतात, तोच शब्द सरसकट वापरला जातो, जो चुकीचा आहे. बरोबर. तर हां, तू क्लिटोरिस बद्दल विचारलं होतं. हो. तर क्लिटोरिस आता असं झालं की तो मोठा अवयव आहे आणि त्याला 3 पार्ट असतात. ते गुगलवर पण सापडेल आपल्या वाचकांना. तर क्लिटोरिस हा असा एकमेव अवयव आहे की जो फक्त प्लेजरसाठी स्त्रीच्या शरीरात आहे. बरं. म्हणजे त्याचं दुसरं काहीच काम नाहीये. त्याला काहीतरी 8 ते 9 हजार नर्व्ज आहेत, म्हणजे जे आपण नसा म्हणतो मेंदूच्या, हो. जे सेन्सेशन पकडतं. तर 8 ते 9 हजार नसा न्यूरॉन्स दिलेत त्या क्लिटोरिसला, आणि तो फक्त प्लेजरसाठी अवयव. आणि खूप वर्ष शास्त्रज्ञ कन्फ्यूज होते. त्यांना असं वाटायचं ह्या अवयवाचं काम काय आहे, म्हणजे त्यांना ते पटतच नव्हतं की प्लेजरसाठी एक अवयव असू शकतो स्त्रीच्या शरीरामध्ये. तर त्यामुळे ही पण हिस्ट्री खूप इंटरेस्टिंग आहे कसं असं. आणि आपल्याकडे जी स्पॉटचं फार माजवलं होत असतो, जी स्पॉट. आणि मग त्याच्यावर हे पण की अरे तो जी स्पॉट तर सापडतच नाही, स्त्रिया तर कॉम्प्लिकेटेडच आहेत, कळतच नाही आम्हाला स्त्रियांचं सुख कसं द्यायचं. हे पण आपल्याकडे खूप केलं पुरुष शास्त्रज्ञांनी. पण क्लिटोरिस आहे ना, म्हणजे स्त्रीवाद्यांनी शोध लावला की क्लिटोरिस आहे, त्याला 8 ते 9 हजार नसा दिल्यात आणि ते लैंगिक सुख तुम्ही त्या क्लिटोरिसने देऊ शकता स्त्रीला. ते काहीही अवघड नाहीये. त्यामुळे पुरुषांनी जर व्यवस्थित शिकलं स्त्रीला ऑर्गॅझम कसा द्यायचा. आता इथे परत हाच मुद्दा येतो, पुरुषांनी का शिकलं पाहिजे, स्त्री स्वतःच ते एक्सप्लोर का करत नाहीत. मग कायम स्त्रिया या पुरुषांवर अवलंबून आहेत, हे पण कुठेतरी कंडिशनिंगच आहे की सेल्फ प्लेजर ही कॉन्सेप्टच नाही आहे स्त्रियांच्या बाबतीत. नाही, तुझा पॉईंट आला लक्षात माझ्या. दोन्ही आहे, सेल्फ प्लेजर आणि पण आता वैवाहिक नातं, वैवाहिक सोड, प्रेम म्हणू शकतो आपण. जे नातं आहे स्त्री पुरुषांमधलं ते जर जास्त खोलात व्हायचं असेल, आणि सेक्स ही म्हणजे सेक्स हा सुंदर नात्याचा सुंदर भाग आहे. बरोबर. म्हणजे मला असं वाटतं छान आहे सेक्स ना. म्हणजे तुम्ही जर 2 पार्टनर्समध्ये कोणत्याही जेंडरचे असतील तर सेक्स खूप सुंदर होत असेल तर छान हॉर्मोन्स रिलीज होतात आणि बॉन्डिंग जास्त होतं, आणि बिलॉंगिंग म्हणतो, जे सेन्स ऑफ बिलॉंगिंग असतं ते छान होतं. तर मला असं वाटतं की सेक्स फुल होताच आला पाहिजे, आणि दोन्ही पार्टनर्सला माहीत पाहिजे एकमेकांची शरीरं. स्त्री स्वतः पण करेलच, हे पण तुझं अगदी बरोबर आहे, मान्य आहे मला की सेल्फ प्लेजर तर आहेच, पण जेव्हा तुम्ही नात्यामध्ये आहेत दोन्ही पार्टनर्सला माहीत पाहिजे शरीर आणि कसं फुलवायचं एकमेकांना कसा आनंद द्यायचा. तर बऱ्याचदा असं होतं की मी वर्कशॉप्स पण घेतले होते सेक्शुअल प्लेजर बद्दल, आणि मग मी स्त्रियांना शिकवत होते.
तर सेल्फ प्लेजरचं त्यांना पटलं की हां हो. असं मॅस्टरबेट करायचं वगैरे. हं. पण म्हणजे हा दुसरा पार्ट आला की पुरुषाला सांगायचं की असं असं तू कर मला आनंद देण्यासाठी. हं. तर बायका म्हटलंय की तुम्ही आमच्या नवऱ्याला हे शिकवा, आमचा नवरा तोंड नाही उघडू देत आम्हाला, म्हणजे तो दमून येतो कुठून तरी रात्रीचा, हं, तो पटकन 5 मिनिटात ती क्रिया उरकतो, त्याचं ते झालं की तो पाठ करून झोपतो. आणि त्या अक्षरशः दुःखी होत्या स्त्रिया, म्हटल्या आम्हाला रात्र रात्र झोप येत नाही, कारण त्या असमाधानी राहिलेल्या असतात, शरीरामध्ये ती आग पेटलेली असते जी शांत होत नाही. तर त्यामुळे ते माझ्यासाठी खूप आय ओपनिंग होतं Right. की त्या म्हटलं की आम्ही जर बोलायला गेलो तर नवरा चिडतो की तुला लाज वाटते का, कारण ह्याचा संबंध लाजेशी पण जोडला गेलाय. हं. सत्वशील स्त्री कोणती, चांगली बायको कोणती, तर जी सुशील आहे, जिला लाज वाटते, जी असल्या घाणेरड्या गोष्टींबद्दल बोलत नाही, जी काही मागत नाही नवऱ्याला, जी समर्पण करते. तर त्याच्यामुळे अशा गोष्टींबद्दल बोलण्याला इंडिपेंडंट स्त्रिया किंवा ज्या आपण म्हणतो आजच्या स्वावलंबी स्त्रिया, त्या पण निधजावात. म्हणजे मी जेव्हा तरुण होते, माझं पण तोंड नाही उघडायचं की मला असा आनंद आहे. ती खूप मोठी गोष्ट आहे रे, कारण आपण बरोबर. खूप तिथे व्हल्नरेबल असतो, बरोबर. नाही बऱ्याचदा बोलतायत. तर मला असं वाटतं ही पुरुषाची पण जबाबदारी आहे की शिकलं पाहिजे आपल्या बरोबर. पार्टनरला कसा आनंद द्यायचा. हा मुद्दा आपण घेऊच या की नवरा बायकोंमध्ये किंवा कमिटेड रिलेशनशिपमध्ये हा कामसंवाद किती महत्त्वाचा असतो. येस. फक्त त्याच्या आधी आपलं जे डिस्कशन सुरू आहे, म्हणजे अनेक स्त्रियांना पूर्ण संसारात राहू नये, मुलं बाळं होऊ नये, कधीच ऑर्गॅझमचा अनुभव मिळत नाही, असाही एक अभ्यास मी वाचलेला. तर मग हे ऑर्गॅझम न मिळण्यामागची कारणं काय आहेत? म्हणजे बऱ्याचदा पिनोव्हॅजायनल सेक्समधनं, म्हणजे जे आपण संभोग म्हणतो त्यातनं किंवा समागमातनं स्त्रीला जर समाधान मिळत नसेल तर तिला म्हणजे या क्लिटोरिसला स्टिम्युलेट करून ते Right. मिळू शकतं. तर याच्याबद्दलही जनजागृती आवश्यक आहे. म्हणजे एक स्त्रीरोग हो. तज्ज्ञ म्हणून किंवा सेक्सॉलॉजीचे अभ्यासक म्हणून तू कसं बघतेस याकडे? तुझ्या एका प्रश्नामध्ये बरेच मुद्दे आले याच्यामध्ये. पहिला मुद्दा, हां, अगदीच जनजागृतीची आवश्यकता आहे. कारण जसं आपण आता बोललो की स्त्रियांना स्वतःला पण माहीत नाही आहे याच्याबद्दल, स्वतःच्या शरीराबद्दल. तर तू म्हटला तसंच आधी स्त्रियांना शिकवलं आपण, तर त्यांच्या पार्टनरला पण शिकवतील की कसा आनंद द्यायचा. तर ती पहिली गोष्ट. दुसरं, स्टडीबद्दल तू बोललास तर ऑर्गॅझम गॅप नावाचा एक खूप फेमस स्टडी आहे हो, हो. की बऱ्याच स्त्रियांना व्हजायनामधून प्लेजर मिळत नाही, म्हणजे केवळ इंटरकोर्समधून पिनोव्हजायनल सेक्सनी आनंद मिळत नाही. हो. तर क्लिटोरिस आधी स्टिम्युलेट केलं पाहिजे, आणि क्लिटोरिस स्टिम्युलेट करून किंवा ते रब करून जो ऑर्गॅझम मिळतो तो खूप स्ट्रॉंग असतो, जास्त प्लेजरेबल असतो. आणि जी मल्टिपल ऑर्गॅझम आपण म्हणतो स्त्रियांना असतं, क्षमता हो, आहे, हो. तर ती पण क्लिटोरिसच्या स्टिम्युलेशनमधून मिळते. तर ती एक गरज आहे की ते आपण दोन्ही पार्टनरला, म्हणजे स्त्रीला पण शिकवलं पाहिजे की बाई तुझं सुख कसं कसं मिळवू शकते तू, आणि दुसरं पार्टनरला पण शिकवलं पाहिजे की थोडंसं दम धर बाबा. म्हणजे पुरुषाला मी बऱ्याचदा जेव्हा माझ्याकडे काउन्सिलिंग येतात तेव्हा शिकवते की पहिले स्त्रीला रब करून ते क्लिटोरिस, तिला जेव्हा ऑर्गॅझम होतो ती म्हणजे जास्त फुलते आणि ती पेटते, आणि तिला पण आनंद देऊ वाटतो, म्हणजे ती मूडमध्ये येते तो दिल्यानंतर. मी पुरुषांना सांगते की पहिलं तुम्ही स्त्रीला ऑर्गॅझम द्या, आणि त्याच्यानंतर तुमची क्रिया म्हणजे इंटरकोर्स आणि पुरुषांचं जे इजॅक्युलेशन आहे तर तुम्ही थोडं थांबून पहिलं हे करा असं. तर हे स्त्रियांना शिकवते. आणि मग आणखीन एक गोष्ट, म्हणजे जी स्पॉट जे म्हणत होते एवढे वर्ष, तर ते पण सिद्ध असं झालं की तो जी स्पॉट म्हणजे वजनाच्या वरच्या वॉलला असतो, आणि त्याच्यातून क्लिटोरिसच रब होतं. ओके. तर त्याच्यामुळे तो जो जी स्पॉटचा जो कन्सेप्ट होता की जो खूपच मिस्टेरियस म्हणून गणला गेला, तर ते हो. पण क्लिटोरिसशी रिलेटेडच आहे. अच्छा. आणखीन एक गोष्ट की हे ज्ञान नसल्यामुळे दोन्ही पार्टनर्सला, नवऱ्याला पण माहीत नाही, आणि बऱ्याचदा असं पण होतं की नवऱ्यांना पडलेली नसते, म्हणजे स्त्रीला ऑर्गॅझम मिळालाय का नाहीये. आणि पुरुषांचं ना खूप सोपं आहे, इरेक्शन होतं, डोळ्यांना दिसतं, तू म्हटलंस तसं बाहेर असं त्यांचं लिंग, इजॅक्युलेशन डोळ्यांना दिसतं, तिथं काही डोकं लावावं लागत नाही, झालं का नाही विचारावं लागत नाही, दिसतं झालं. स्त्रीचं तसं नसतं. हां, म्हणजे चांगलं ऑब्झर्व केलं, जर पुरुष पार्टनर तेवढा सजग असेल तर कळतं, म्हणजे तिचे कॉन्ट्रॅक्शन जे होतात, तिचे वजनाचे स्नायू हे होतात, तर त्याच्यावरून कळतं की तिला झालाय. पण किती पुरुष एवढे संवेदनशील असतात, तर एकतर ते पाहत नाहीत आपल्या पार्टनरकडे, व्यवस्थित विचारत नाहीत की बाई तुला झालंय का नाही. तर त्याच्यामुळे हा पण एक खूपच जनजागृतीची गरज आहे की दोघांना झाला पाहिजे ऑर्गॅझम मिळणे हा स्त्रीचा पण अधिकार आहे. स्त्री काही फक्त प्रजननासाठी नाही आहे, तर आनंद लुटण्यासाठी पण आहे ती. मी बार्शीला एकदा प्रॅक्टिस करत होते, तर माझ्याकडे एक 42 वर्षाची स्त्री आली होती, आणि मग तिने फी वगैरे भरली व्यवस्थित. गावाकडचे पेशंट कसे असतात, बऱ्याचदा सल्ला पाहिजे म्हणून फी वगैरे भरत नाहीत. हो, हो. तर हिने फी वगैरे भरली आणि आत आली, आणि म्हटलं काय प्रॉब्लेम आहे. तर ती मला म्हटली की तो ऑर्गॅझम असा मी शब्द ऐकला, तो मला कधीच झाला नाही. बापरे. आणि मला खूप गोड वाटलं रे की ती त्यासाठी व्यवस्थित माझी फी वगैरे भरून मला विचारायला आली. आणि ते एकीकडे दुःखदायक पण होतं हो. की तिला 42 वर्षापर्यंत झाला नाही ऑर्गॅझम, हम्म. आणि दुसरीकडे कुठेतरी पॉझिटिव्ह पण वाटलं मला की एक बाई हिंमत करते की मी जाऊन बरोबर. विचारते डॉक्टरला. आणि ही हिंमत करणं पण खूप अवघड आहे. म्हणजे इव्हन मेडिकल स्टुडंट्समध्ये पण हे अज्ञान आहे
डॉक्टरांना पण अज्ञान पण आहे, प्लस लाज पण आहे बोलायची. म्हणजे इव्हन डॉक्टर्स पण नाहीत बोलत एकमेकात हा मोकळेपणाने. पॅराडॉक्सच आहे की डॉक्टरांनाही याविषयी एक्झॅक्टली. बोलण्याची लाज वाटते. एक्झॅक्टली. आणि गायनेकॉलॉजिस्टमध्ये पण म्हणजे मी खूपदा चर्चा करायला पाहते तर ओपन अप नसतात चर्चा करायला. हम्म. आणि कुठेतरी स्वतःच्या शरीराबद्दल लपवून ठेवण्याची वृत्ती आपल्याकडे खूप आहे, की कुठेतरी कमीपणा वाटतो की मला आनंद मिळतोय का नाही. तर आपण म्हणजे पुरुष पण तू पाहशील खूपदा असे बिंग्या मारतात की हो. मी कसा बाईला सुख देतो आणि कसं माझी साईज मोठी आहे वगैरे, आणि प्रत्यक्षात ते कधी कधी काहीच सुख देऊ शकत नाहीत. तर हे पण आहे आपल्या शरीराबद्दल किंवा लैंगिकतेविषयी आपण खूपच असुरक्षित असतो. हम्म. तर त्याच्याबद्दल प्रश्न विचारण्याची आपल्याला लाज वाटते की माझं अज्ञान उघडकीस पडेल, किंवा मी जर बायकोला सुख देऊ शकत नसेल तर मी काहीतरी कमी पुरुष आहे, माझ्यातलं पुरुषत्व कमी आहे. तर याच्यामुळे पण बऱ्याचदा पुरुष पार्टनर ओपन अप नाहीत होत ह्याबद्दल बोलायला. बरोबर. आणि स्त्रियांभोवती तर ते जाळच विणले की लाज असणे म्हणजे चांगली गोष्ट आहे वगैरे. तर त्याच्यामुळे स्त्रिया पण कुठेतरी ह्या विषयाबद्दल बोलायला फार दचकतात. ऑर्गॅझम गॅप हा एक खूप चांगला मुद्दा तू मांडलास, कारण हे अगदीच खरं आहे की पुरुषांचं समागमाचा कालावधी हा कमी असतो स्त्रीपेक्षा, त्यामुळे त्याला उत्कट बिंदू म्हणतात ऑर्गॅझमला, हां, तर तो मराठीमध्ये. लवकर येतो स्त्रीच्या तुलनेत. तर हा खूप चांगला हे केलास. अजून एक आपल्याकडे समज असाच दिसतो की पुरुष हा कायम भोगणारा आणि स्त्री ही काय म्हणू की भोगू देणारी, अशाच परिप्रेक्ष्यातून पाहिलं जातं सेक्सकडे अजूनही. एक्झॅक्टली. ते खूप मोठं लिमिटेशन आहे आपल्याकडे लैंगिकतेबद्दल. आणि स्त्रियांना पण तसं वाटतं, म्हणजे कंडिशनिंग झालं आहे ना ते. तर त्यामुळे स्त्रिया कायम त्या रोलमध्येच राहतात की त्या पुरुषाला रिझवणार, त्याचं मन आकर्षून घेणार, जिंकून घेणार. आणि पुरुष हा मग भोगणारा आहे. तर तो काहीतरी म्हणजे तो मिळवतो आहे आणि स्त्री देत आहे. तर ही अजून पण आपल्याकडे आहे. मग त्याच्यातूनच स्त्रीचं कुमारिका राहणं किंवा तिने चारित्र्याला जपणं, ह्या गोष्टींना मग जास्त प्रोत्साहन मिळतं. आणि मग तिने न बोलणं लैंगिकतेबद्दल, या गोष्टी पण जास्त बळकावत जातात. आणि इव्हन साहित्यात पण याचं प्रतिबिंब पडतं. मग त्या दृष्टीने बऱ्याच कथा कादंबऱ्या लिहिलेल्या गेल्या असतात की पुरुष काहीतरी बाहेर जगामध्ये काहीतरी मोठ्या मोठ्या घटना करत असतो, राजकारण किंवा जग बदलत असतो, सामाजिक काम व्हॉटेवर, आणि स्त्री कायम घरात असते आणि ती सुंदर दिसते आणि ती रिझवते. आणि मग तो पुरुष येऊन तिचं शरीराचा आधार घेऊन सुख मिळवतो, मे बी तो मोक्ष पण मिळवतो. आणि स्त्री मात्र ती भोगून घेण्याच्या त्याच एका छोट्याशा तिच्या रोलमध्ये सीमित राहते. तर त्याच्यामुळे हेच प्रतिबिंब समाजात पण दिसतं. आणि मग जरी शिक्षण जरी घेतलं ते जे कंडिशनिंग आहे आपलं आणि जे आपण आजूबाजूला पाहतो, शेवटी आपणही तसंच वागतो. तर त्याच्यामुळे हे कंडिशनिंग तोडणं आणि हे समज बदलणं फार गरजेचं आहे. अगदीच. मी कुठेतरी वाचलेला मला आठवतंय की संभोग जो आपण म्हणतो, तर त्याची फोड जर केली तर समभोग असा आहे तो. हे दोघांनी समसमान त्यात बरोबर आनंद आहे. मिळवणं अपेक्षित आहे. तर हे थोडंसं समजून सगळ्यांनीच घेतलं पाहिजे, विशेषतः जोडप्यांनी. पुढे जाऊया आपण की प्रत्येक मनुष्य हा वेगळा असतो असं आपण म्हणतो, तसंच प्रत्येक स्त्री ही वेगळी असणार. म्हणजे तिची कामेच्छाही वेगळी असते का, तिची सेक्शुअल डिझायरही वेगळी असू शकते, आणि हे कसं ठरतं याच्याबद्दलचं काही आहे शास्त्र? हां, म्हणजे मला असं वाटतं पुरुष स्त्री याच्यामध्ये असा फरक नाही करू शकणार. प्रत्येक व्यक्ती जशी वेगळी असते, तर कामिच्छा वेगळी असू शकते. म्हणजे जर अगदीच बेसिकबद्दल बोलायचं झालं तर एक 12-13 वर्षाच्या जेव्हा होतं व्यक्ती, हो. तर त्याचं जेंडर पण वेगळं निघू शकतं. म्हणजे नैसर्गिक प्रेरणा वेगळ्या असू शकतात. हो. मग त्या जेंडरच्या लिंगाच्या असतील किंवा लैंगिकतेच्या असतील. एखादी बायसेक्शुअल असू शकेल, कोणी समलैंगिक असू शकेल. तर तो एक मुद्दा की नैसर्गिक प्रेरणा वेगळी असणं, तर ते पुरुष स्त्री दोघांमध्ये पण असतं. पण ती पण गंमत आहे बरं का. म्हणजे समलैंगिक पुरुष जितक्या सहजतेने आजकाल पाहायला मिळतात आपल्याला. म्हणजे जसं मी पुण्यात पण बऱ्याच मीटिंग वगैरे जी क्यू मीट म्हणून होतात, माझ्या मित्र आहे त्याच्या NGOमध्ये, तर त्याच्या क्यू मीटला वगैरे जाते, तर समलैंगिक पुरुष फार पाहायला मिळतात मला. आणि माझे मित्र पण आहेत. पण यार समलैंगिक स्त्रिया पाहायला नाही मिळत आहे. आणि मी तर गायनेकॉलॉजिस्ट आहे रे. म्हणजे मागच्या वर्षी मला असं झालं की यार मी स्त्रीरोगतज्ञ आहे, माझ्याकडे एवढे स्त्री येतात आणि समलैंगिक स्त्री मी एकही नाही आलेली अजून की जी येऊन माझ्या ओपडीत सांगू शकते सुरक्षितपणे की मी समलैंगिक स्त्री आहे आणि मला हे प्रॉब्लेम आहेत. आणि मला खूप मोठं अपयश वाटलं, एक व्यवस्थेचं अपयश वाटलं की आपण तो सुरक्षित अवकाशच देऊ शकत नाही आहे स्त्रियांना की ते त्यांच्या लैंगिकतेबद्दल इतकं ओपनली सांगू शकतील. तर ते एक मला मागच्या वर्षी मोठं रिअलायझेशन झालं की मला माहीत नाही आहे स्त्रिया समलैंगिक. कारण समाजात आपल्याला ती जसं पुरुषांना एक्सप्रेशनसाठी जागा आहे, स्त्रियांना अजून नाही आहे. हां, तर हे नैसर्गिक प्रेरणेबद्दल बोलत होतो की हे वेगळं असू शकतं. दुसरं मग जसं मगाशी आपण बोललो की संस्कार असतील, आपण त्यांना कशा प्रकारे शिकवतोय, काय आपण सांगतोय त्यांना. प्लस मग जशी पाळी येते तसे एक शरीराबद्दल नकारात्मक व्ह्यू दिला जातो
की पाळी येणं म्हणजे फारच काहीतरी वाईट आहे आणि आता ती गरीबच झाली, ती मुलगी दुबळीत झाली असं काहीतरी. ह्याचा पण खूप परिणाम होतो की तुम्ही तुमच्या शरीराकडे नकारात्मक पाहत असाल तर तुम्ही काम जीवनाकडे पण नकारात्मक पाहाल तर त्याचा पण एक खूप नकारात्मक परिणाम होतो. आणखीन एक जसं लैंगिक शोषण आणि हो. जे आपल्या भारतीय समाजात खूप कॉमन आहे, खूपच कॉमन आहे आणि छोट्यापासून मोठ्यापर्यंत. म्हणजे साधं येता जाता कोणी तुमच्या छातीला हात लावणं असेल किंवा छेडछाड करणं असेल इथपासून ते बलात्कार, ते घरात झालेले बलात्कार असतील, बाहेर झालेले असतील, तर ह्या सगळ्याचा पण खूप नकारात्मक परिणाम होतो स्त्रीच्या कामेच्छावर. बऱ्याचदा तिला करू नाही वाटत, म्हणजे काय म्हणतात, किळस बसते सेक्स करण्याबद्दल. हो. तर बऱ्याचदा अशा पण केसेस येतात, एखादा नवरा घेऊन येतो बायकोला की हिला करूच वाटत नाहीये, मग बरंच तिच्याशी बोलावं लागतं, काउन्सिलिंग किंवा तिला सुरक्षित स्पेस देणं, हे सगळं करावं लागतं. आणि बरेच आणखी आजारांबद्दल बोलू तर लैंगिक आजार पण आहेत, तर त्याची कारणं मग आम्हाला बालपणात जाऊन शोधावी लागतात किंवा तिच्या भूतकाळात जाऊन शोधावी लागतात. तर हे सगळं करत किंवा नात्यामध्ये पण असतं की जर दोन पार्टनरमधलं नातं जर चांगलं नसेल तर बऱ्याचदा त्याचा परिणाम पण कामेच्छेवर होत असतो. बरोबर. म्हणजे जर एखादा नवरा दररोज दारू पिऊन येऊन मारत असेल त्या बाईला तर तिला नाही करू वाटणार सेक्स, म्हणजे बेसिक आहे. हो. किंवा अगदी दारू पिण्याचं खूप टोकाचं उदाहरण घेतलं मी, पण समजा एखादा तिला नोकरी करू देत नाही, एखादी खूप शिकलेली इंडिपेंडंट मुलगी आहे, लग्नानंतर अचानक तिला घरी बसवलं तर तिचा कामेच्छा पण तिची कमीच होऊ शकते. तर असे खूप घटक आहेत. म्हणजे थोडक्यात त्या स्त्रीची मानसिकता कशी आहे अगदी. त्याच्यावरही ती कामेच्छाही ठरणार अगदी बरोबर आहे. ती किती आनंदी आहे किंवा तिला ती जे काही काम करते ते मनापासून तिला आवडते काय, म्हणजे या सगळ्या छोट्या छोट्या अगदी बरोबर गोष्टींवर आहे. त्या खूप स्त्रीची छोट्या-छोट्या कामेच्छा गोष्टी आहेत. ठरत असते. मध्ये मी एक व्हिडिओ रील पण बनवला होता की प्रणय जे म्हणतो आपण किंवा फ्लर्टिंग किंवा रोमांस म्हणू शकतो, तो फक्त बेडरूममध्ये नसतो. म्हणजे बऱ्याच पुरुषांना वाटतं की बेडरूममध्ये ते करणं हेच तेवढा प्रणय आहे, तर तो बाहेर सुरू होतो. म्हणजे तुम्ही तिच्याशी किचनमध्ये कसं वागता किंवा तिच्या कुटुंबामध्ये तिला कशी ट्रीटमेंट देताय, तिच्या मित्रमैत्रिणींसमोर तुमच्या मित्रमैत्रिणींसमोर तिचा सन्मान देता का. तर त्याच्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे की तुमच्या रोजच्या वागण्यात, मग ते सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत जर ते नातं सन्मानपूर्वक होत असेल, त्या स्त्रीला सन्मानासोबत अवकाश पण मिळत असेल व्यक्त व्हायला, तर त्या सगळ्याचा परिणाम त्या बेडरूममधल्या कामेच्छेवर होतो. म्हणजे तो प्रणय काही फक्त बेडरूममध्ये नसतो, तो 24 तास तो प्रणय रंगला पाहिजे, तर जाऊन त्या स्त्रीला इच्छा होईल की बेडरूममध्ये जाऊन आपण तो एन्जॉय करूया सेक्स. वा, हा खूपच चांगला काय म्हणूया एक इन्साइट तू देतेस की म्हणजे बॉन्डिंग जे आपण म्हणतो Right. केमिस्ट्री जी आहे ती फक्त बेडरूमपुरती किंवा बेडपुरती नाही आहे, तर ती तुम्ही एरवीच्या रोजच्या आयुष्यातही काय तुम्ही एकमेकांना कसं बघता किंवा एकमेकांना Exactly. कसं तुम्ही ट्रीट करता याच्यावरही खूप अवलंबून आहे. अनेक जोडप्यांची अशी समस्या असते की लग्नानंतर काही वर्षांनी सेक्स डिझायर कमी होते, तर यामध्ये स्त्रियांचा विचार केला तर काय चित्र दिसतं तुला? खरंच अशी कमी होते डिझायर का हे पण परत मानसिकता आहे, काय आहे नेमकं? नाही, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे शहरात तर सेक्सलेस मॅरेज हो. इतकी वाढत चाललंय, खूपच वाढत चाललंय. बरीच कारणं आहेत. एकतर आजकाल अजून पण आपल्या म्हणजे भारतीय समाजात अजून पण टिपिकल पद्धतीने लग्न जमवलं जातं. म्हणजे प्रेमाच्या ऐवजी मग स्टेटस पाहून आणि मग काहीतरी दोन्ही कुटुंबाच्या अपेक्षा असतात आणि मग त्या अपेक्षांमध्ये बसणारं स्थळ शोधलं जातं. आणि बऱ्याचदा असं होतं की ती केमिस्ट्री नसतेच किंवा मग नवीन जो हनीमून पिरियड असतो पहिली 2-3 वर्ष, तेव्हा कसं शरीराचं आकर्षण असतं, त्याच्यामुळे जरी आपलं बाकीचं जुळत नसलं तरी सेक्स आपण एन्जॉय करूच शकतो की बाबा आपला पार्टनर आहे तर. पण मग जसं जसं ते लग्न पुढे पुढे जाईल तर तुमची मूल्य मॅच होत नसतील, तुमच्या प्रायोरिटीज वेगळ्या असतील आयुष्यामध्ये, स्वभाव वेगळे असतील, तो ऑब्व्हियसली त्याचा परिणाम म्हणजे जसं आपण मगाशी बोललो की सेक्स हा किंवा लैंगिक जीवन हा एक भाग आहे आयुष्याचा आणि तो बाकीच्या भागांशी जोडला आहे. म्हणजे तो असा भाग आपण वेगळा काढून नाही पाहू शकत. त्यामुळे जर तुम्ही आयुष्याच्या बाकीच्या क्षेत्रांमध्ये पार्टनर म्हणून तुमचं जुळत नसेल, ऑब्व्हियसली लैंगिक जीवन संपणारच आहे. तर हा एक मुद्दा आहे की बऱ्याचदा ते पार्टनरचा मॅच नसते होत, व्हॅल्यू सिस्टीम मॅच होत नाही, प्रायोरिटीज मॅच होत नाही. दुसरी आणखीन एक गोष्ट आहे की भले सगळं मॅच होत असेल, लव्ह मॅरेज असेल, सगळं छान छान व्यवस्थित केलं असेल लग्न, तरीसुद्धा आजचं आयुष्य पण खूप धकाधकीचं झालं आहे किंवा शहरात ताणतणाव खूप वाढले त्यार. म्हणजे इंजिनियर लोकांचं आयुष्य असेल किंवा डॉक्टरांचं किंवा कोणत्याही प्रोफेशनचं भयंकर वाढलं आहे, महागाई खूप वाढली आहे. त्याच्यामुळे हे जगण्याची जी रोजमर्राची जिंदगी आपण म्हणतो त्याच्यामध्ये पण इतके थकून जातं माणूस की मग ते पुन्हा जाऊन घरी जाऊन त्या काम जीवनामध्ये रस घेणे हे पण बऱ्याच जोडप्यांना शक्य होत नाही. थकलेले असतात लोक म्हणजे, आणि खरंच तसं आयुष्य खूप धकाधकीचं झालं आहे आजचं. आणखीन पण असं होतं बऱ्याचदा की काहीतरी भांडणं होतात, वादविवाद होतात, ते कसे हँडल करायचे ते माहीत नसतात. मग ते डोक्यामध्ये पूर्वग्रह वगैरे ठेवणं, मग त्याच्यातून पण मग लैंगिक जीवनामध्ये ती शिक्षा देणं पार्टनरला, ते पण खूपदा होतं. म्हणजे मी एक मध्ये पुस्तक वाचलेलं की स्त्रियांकडे
बऱ्याचदा असं होतं की स्त्रियांना बाकी कुठेच अधिकार नसतो. ना त्या आर्थिक क्षेत्रात निर्णय घेऊ शकतात, ना त्या कुटुंबासमोर नवऱ्याला विरोध करू शकतात. ते असं छान मेंटेन करावं लागतं की मी नवऱ्याची रिस्पेक्ट देते. लहान मुलांची पण काळजी घ्यावीच लागते. तुम्ही म्हणू शकत नाही की मला राग आलाय, मी आज काही करणार नाही. तर त्या बिचाऱ्या बायका खपत असतात. पण बेडरूम अशी एक जागा असते की त्यांना अधिकार असतो की ते तिथे नाही म्हणू शकतात नवऱ्याला, कारण ते बेडरूम असतं, बाहेरच्या लोकांना ते दिसत नाही. तर ते पण होतं की बंड करायची ती जागा आहे बेडरूम बाईला. तर बऱ्याचदा बाकीच्या ठिकाणी जर ती नाराज असेल स्त्री, तर तिचं ते एक हत्यार असतं किंवा ते बंड करते ती की नाही बाबा, तू बाकीच्या ठिकाणी मला वापरतो, इथं मी तुला हात नाही लावू देणार. अशा पण केसेस पाहायला मिळतात फार. तर हे होतंच. मग अशी एक आपला मुद्दा जो आपण नंतर घेऊ म्हणलेला, तो म्हणजे की नवरा बायकोंमध्ये सेक्स संदर्भात, कामजीवनासंदर्भात संवाद असणं खूप आवश्यक आहे का? आणि जर नसेल तर तो सुरुवात कसा करायचा? म्हणजे काय तू काही टिप्स सांगू शकशील? हो यार, संवाद ही गरजेचं तर आहेच आणि खूप सुंदर गोष्ट आहे. म्हणजे प्रणय जर तुम्हाला रंगवायचा असेल तर चांगला संवाद करणं हे मला वाटतं एक फारच महत्त्वाचं आहे. आणि संवादात जादू असते. जेव्हा तुम्ही एकमेकांशी बोलता आणि एकमेकांना सुरक्षित अवकाश देणं. मला तर वाटतं की तुम्हाला जर सेक्सी बनायचं असेल तर तुमचा सगळ्यात सेक्सी ट्रेट तुम्हाला जर डेव्हलप करायचं असेल तर तुम्ही समोरच्याला किती सन्मानपूर्वक वागवता आणि समोरच्याला सुरक्षित वाटतं का. आता सुरक्षित वाटणं म्हणजे काय, तर व्यक्त होता येणं. म्हणजे माझा जर जोडीदार आहे आणि मला व्यक्त व्हायचं आहे, आणि आपण माणूस म्हणून खूप वेगवेगळे असतो, खूप 100 विचार असतात आपल्या डोक्यामध्ये. आणि जर माझा जोडीदार मला तो अवकाश उपलब्ध करून देत असेल की जशी मी ऐश्वर्या आहे, तर ऐश्वर्या मला पूर्णपणे मला जर त्याच्यासमोर मोकळं व्यक्त होता येते तर ते सहजीवन खूप रंगतं. तर त्याच्यामुळे हा अवकाश देणं आणि तो संवाद करणं. आणि तो संवाद फक्त कामजीवनाबद्दलच नाही, असं नाही की फक्त मी म्हणजे तो पण महत्त्वाचा आहे ॲक्च्युली, की मला कशाने सुख मिळतं, मला कुठल्या शरीराच्या माझ्या कुठल्या अवयवाला हात लावला की मला छान वाटतं. तर हे तर पार्टनरला सांगता आलं पाहिजे. आणि हे पुरुष स्त्री दोघांना पण, म्हणजे पुरुषांनी हे स्त्रीला सांगण्यात की मला हे कर, मला छान वाटेल, काहीही कमीपणा नाही आहे. आणि दुसरं स्त्रीने पण असं पुरुषाला डिमांड करण्यात की मला असं असं केलं तर छान वाटेल, याच्यात पण काही चारित्र्यहीन असणं किंवा ही वाईट स्त्री असं काहीही नाही आहे. तर हा निकोप संवाद दोघांना पण सुखाबद्दल. माझ्या कादंबरीत पण मी लिहिलंय की विहिरीची मुलगी कादंबरीत, की ती नायिका सांगत असते तर ते आवडत नाही त्या पार्टनरला. कारण हे मी ऑब्झर्व केलंय, माझ्या पेशंट्समध्ये पण ऑब्झर्व केलंय, मित्रमैत्रिणीमध्ये पण ऑब्झर्व केलं की आवडत नाही. पण हा संवाद गरजेचा आहे. म्हणजे उलट तुम्ही जर चांगलं सांगितलं तर तुमचा सेक्स आणखी रंगेल, जास्त रंगेल. आणि आणखी गोष्ट म्हणजे जे आयुष्यात बाकीचं काय काय घडत असतं, ताणतणाव असतात किंवा खूप काही गोष्टी असतात, तर त्याच्यामध्ये पण ते सगळं एकमेकांसमोर बोलून जेव्हा आपण निवांत रिकामे होतो, बरोबर. तेव्हा मला वाटतं सेक्ससाठी आपण जास्त ताजेतवाने होऊ शकू. आणि एक इस्टर पेरेल म्हणून एक आहे बघ, तिचं मी खूप ऐकते, तर ती खूप छान बोलते. जो आपला मगाचा विषय होता की कामजीवन संपतं जोडप्यातलं, तर तिने असं दिलं की तुम्ही एकाच जोडीदारावर सगळं टाकताय जबाबदाऱ्या. म्हणजे तो घरातली कामं पण करतोय तुमचा जोडीदार, पुरुष स्त्री दोन्ही पण. आणि सगळंच तुम्ही म्हणजे त्याच्यात तुम्ही मित्र पण शोधताय, त्यात ट्रॅव्हल पार्टनर पण शोधताय, त्याच्यात तुम्ही मेंटॉर, गायडन्स, आर्थिक जबाबदारी सगळं सगळं टाकताय. मग इतकं सगळं दिवसभर खपल्यावर दुसऱ्या जबाबदारी वाहत पुन्हा तिथं लैंगिक जीवन पण रंगेल असं काही नाही. बरोबर. तिचं म्हणणं आहे की थोडं आपल्याला सेपरेट करता आलं पाहिजे आणि तो लैंगिक जीवन आनंद असा वेगळा लुटता आला पाहिजे. अगदीच. इस्तर पेरेलचं मेटिंग इन कॅप्टिव्हिटी म्हणून खूप सुरेख पुस्तक आहे, बेस्ट सेलर आहे ते, सध्या मी वाचते ते. त्यात तिने हे सगळे मुद्दे खूप इंटरेस्टिंग पद्धतीने उलगडलेत. पुढे जाऊया आपण. स्त्रियांच्या बाबतीत विचार केला तर पाळीच्या समस्या असतील किंवा हल्ली PCOD, PCOS यांचे प्रमाण खूप वाढतं आहे मला वाटतं. तर या सगळ्या व्याधींमुळे पण त्याचा थेट परिणाम कामजीवनावर होतो का? हो, अगदीच. म्हणजे पण खूप गंमत आहे. म्हणजे आता PCOD जसं म्हटलं, तर ती लाईफस्टाईल डिसीज आहे. आणि PCODचा कसा परिणाम होतो, हॉर्मोन्सचा एवढा परिणाम होत नाही कामेच्छेवर. एकतर हे होतं की त्याच्यात वजन वाढतं स्त्रीचं, आणि मग ती दिसायला म्हणजे तिला वाटू शकतं की वजन वाढतं तर आपण वाईट दिसतोय. आणि आपल्या समाजात पण त्याची धारणा आहे. म्हणजे येता जाता यार कोणीही कॉमेंट करतो तुमच्यावर, तुमच्या नातेवाईकापासून तुम्हाला न ओळखणारे लोक पण, अरे किती जाड आहे, व्यायाम करत नाही का. तर कुठेतरी ह्या ज्या धारणा आहेत, म्हणजे जाड व्यक्तीला असं बोलणे. परत PCODमध्ये केस वाढतात अंगावरचे, म्हणजे जसं मिशा येतात, दाढी येते. तर ह्या सगळ्या जो सामाजिक दृष्टिकोन आहे की अशी दिसणारी स्त्री ही कुरूप असते, चांगली नाही दिसत, तर याचा स्त्रियांच्या मानसिकतेवर जास्त परिणाम होतो. आणि जेव्हा आपल्याला असं वाटतच नाही की आपण सुंदर आहोत, तर कामेच्छा ऑब्व्हियसली ड्रॉप होते. म्हणजे ज्या व्यक्तीला स्वतःच्या शरीरामध्ये सौंदर्य सापडत नसेल
आणि तो आत्मविश्वासच नसेल शरीरामध्ये, मग तो पुरुष स्त्री दोन्हींना पण बरं का, लठ्ठ पुरुषांचं पण असं होतं, तर मग कामेच्छा आपोआपच ड्रॉप होते. तर त्याच्यामुळे स्त्रीच्या आजारांकडे पण आपल्याला होलिस्टिक किंवा पूर्ण म्हणजे समग्र ह्यानी पाहिलं पाहिजे. फक्त हा हॉर्मोन्सचा आजार आहे असं नाही पाहिलं जायचं. आणि हॉर्मोन्सची गंमत म्हणजे आता मेनोपोज आहे, मेनोपोजमध्ये पाळी थांबते स्त्रीची आणि हॉर्मोन्स ड्रॉप होतात. तर नॅचरली असं वाटू शकतं की हॉर्मोन्स ड्रॉप झाले म्हणजे कामेच्छा कमी होते, पण उलटं पाहिलं गेलंय. असं पाहिलं गेलं की मेनोपोज नंतर स्त्रिया जास्त मोकळ्या होतात, कारण ते टेन्शन जातं, दर महिन्याला पाळी यायचं प्लस प्रेग्नन्सीचं टेन्शन जातं, तर स्त्रियांची कामेच्छा वाढते. असं पण काही संशोधनात दिसून आलंय की मेनोपॉज नंतर. पाळीचं पण एक खूप सुंदर आहे, म्हणजे मासिक पाळीबद्दल आपण इतकं निगेटिव्हली पाहतो, परंतु असं पाहिलं गेलं की मासिक पाळी यायच्या आधी 2 दिवस आणि पहिले 2 दिवस कामेच्छा प्रचंड वाढते. आणि हे खूप स्त्रियांचं ऑब्झर्वेशन आहे की त्यांना जास्त सेक्स करू वाटतो. तर असं पण आहे, म्हणजे काही पॉझिटिव्ह गोष्टी पण आहेत, सुंदर गोष्टी पण आहेत, फक्त आपल्याला त्या तशा पाहता आल्या पाहिजेत. माझं पाळीचं पॉलिटिक्स पुस्तक आहे, त्याच्यात मी हे लिहिलंय. तर तेव्हा मला बऱ्याच मुलींनी सांगितलं की हो आम्हाला असं होतं, पण आम्हाला असं वाटायचं की हे फक्त मलाच होतं किंवा हे काहीतरी चुकीचं आहे, पाळीत कसा सेक्स करायचा, म्हणजे आपल्याकडे तर असं आहे ना की पाळी म्हणजे हात पण लावायचा नाही वगैरे. तर मी त्याच्यात पाळीतल्या सेक्सबद्दल पण एक प्रकरण लिहिलंय की ती कामेच्छा खूप वाढलेली असते पहिले 2 दिवस, तर त्या काळात तो सेक्स केला तर छान वाटेल, म्हणजे तिच्या शरीराला पण छान वाटेल. प्लस पाळीकडे आपण विटाळ म्हणून पाहतो, पण जर आपला जोडीदार आपलं ते शरीर जेव्हा आपण खूप व्हल्नरेबल आहोत मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या, तेव्हा जर आपल्यासोबत सेक्स करतोय, आपल्याला स्वीकारतोय, तर ती किती सुंदर भावना होईल स्त्रीला. तर हे सगळं आपण अशा दृष्टीने मला पाहिलं तर मला वाटतं आपण जास्त शरीर आपली साजरी करू शकू. अगदीच. ते जे पूर्वग्रह आहेत पाळी संदर्भातले, विशेषतः स्त्रीच्या मनात, ते तिने आधी प्रयत्नपूर्वक बाहेर काढले पाहिजेत आणि त्याला जोडीदाराची साथ पाहिजे. तू म्हणतेस तसं महत्वाचं नाही ना रे, कारण तिला जरी करू वाटला, जोडीदार म्हणतोय की बाई मी तुला हातच नाही लावणार, तर विषय संपतो ना मग. खरं. एक मुद्दा हा येतो की अनेक स्त्रिया ही दुखणी वागवत असतात, मग ती पाळी संदर्भातली असतील किंवा PCOD किंवा अजून कुठलीही असतील, तर स्त्रीरोग तज्ज्ञाकडे, गायनेकॉलॉजिस्टकडे किंवा सेक्सॉलॉजिस्टकडे जाण्याची योग्य वेळ कोणती? कारण बऱ्याचदा बायकांच्या बाबतीत असं होतं की त्या फक्त प्रेग्नन्सीच्या दरम्यानच जातात आणि तेवढाच फक्त गायनेकॉलॉजिस्टचा संबंध येतो. तर काय नेमकी परिस्थिती काय आहे आणि तू काय सल्ला देशील? हो, म्हणजे मला वाटते की छोटा जरी आजार असला तरी गेलं पाहिजे दवाखान्यात. आणि कसं रे, म्हणजे रोजच्या इतक्या जबाबदारी असतात स्त्रीच्या अंगावर, तर त्याच्यामुळे बऱ्याचदा स्त्री ते पुढे टाकत राहते की नंतर जाईल, एवढं म्हणजे पुढच्या महिन्यात जाईल, इतकं काही इमर्जन्सी नाही आहे, इतकं काय, एवढं काय, आणि हे तर सगळ्यांनाच होतं, सगळ्याच बायकांची कंबर दुखते, माझं काय एवढं वेगळं. तर एक स्वतःकडे दुर्लक्ष करण्याची एक स्त्रीला सवय लागलेली आहे. आणि कुटुंब पण तसंच असतं, कुटुंब पण म्हणत नाही तिला चल जाऊया म्हणून वगैरे. तर मला वाटतं हे दोघांचं काम आहे, कुटुंबाचं पण काम आहे की आपल्या घरामध्ये एखाद्या स्त्रीला त्रास होत असेल तर घेऊन जाणे, आणि स्त्रीचं स्वतःचं पण आहे की तिने स्वतःहून पण आवाज उठवला पाहिजे. आणि छोटे जरी प्रॉब्लेम असतील तरी गेलं पाहिजे वेळेमध्ये, कारण एक मानसिक आधार पण मिळतो जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो. आणि भले डॉक्टरने सांगितलं की हा कुठलाच आजार नाही आहे, हे व्यवस्थित आहे सगळं, तर तो पण एक सकारात्मक आधार मिळतो ना की आपलं शरीर छान आहे. आणि थोडं डॉक्टरशी जेव्हा कुठल्याही आजारासाठी जातो तेव्हा लैंगिक जीवनाबद्दल पण बोललं पाहिजे. म्हणजे जसं तुझं देहभान पुस्तक आहे, तर मी पाहिलं की तू प्रेग्नन्सीमधल्या सेक्सबद्दल लिहिलं आहे, तर हे बरेच डॉक्टर नाही बोलत. आणि मग बऱ्याचदा ते घाबरून जोडपं करतच नाही सेक्स, की आता काय करायचं, काहीतरी होईल, किंवा डिलिव्हरीनंतर कधी सेक्स केला पाहिजे हे बऱ्याच जोडप्याला माहीत नसतं. तर स्वतःहून प्रश्न विचारले पाहिजेत की लैंगिक जीवनाबद्दल शंका विचारल्या पाहिजेत. तर हे कुठेतरी स्वतः रुग्णांकडून पण आलं किंवा स्त्री पुरुषांकडून पण आलं पाहिजे, आणि डॉक्टरांनी पण ह्याच्याबद्दल जास्त बोललं पाहिजे. आपल्या समाजात कसं आहे की नाहीत बोलत, आणि मग तो दडपून टाकला जातो विषय. मग कुठेतरी इन्स्टावरचे काही रील्स बघून माहिती घ्यायचा प्रयत्न केला जातो, पण प्रत्येक वेळेस ती माहिती शास्त्रीय असेलच असं नाही. बरोबर. स्त्रियांच्या समस्यांबद्दल मला एक 2 प्रकारचे टोकं दिसतात निरंजन. की एक टोक कसं दिसतं की लाज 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 म्हणून त्याच्याबद्दल बोलायचंच नाही, ते दाबून ठेवायचं, आणि मग त्यातून खूप आजार वाढतो. म्हणजे मी अशा केसेस पाहिल्या आहेत की पांढरं पाणी जातं अंगावर, लाजेपोटी सांगायचंच नाही, आणि मग काही काही स्त्रियांमध्ये कॅन्सर होतो त्याचा. बापरे. आणि मग माझ्याकडे अशी कॅन्सर झालेली बाई आली होती, आणि मी तिला 6 महिन्यापूर्वी पाहिलं होतं जेव्हा खूप कमी होता कॅन्सर, आणि मी त्यांना नेक्स्ट डेला बोलवतो की तू दुसऱ्या दिवशी पुन्हा ये, मोठ्या मॅडम असतील तर आपण पुढची ट्रीटमेंट ठरवू. आणि ती बाईला अजून आलीच नाही, आणि 6 महिन्यांनी आली, तिचा कॅन्सर पुढच्या स्टेजला गेला होता. तर हे खूपच भयंकर होतं. आणखीन एक पिशवी बाहेर येते योनीतून स्त्रियांची, तर त्या पण सांगतच नाही, त्यांना ती खूपच लाज वाटते की आपलं किती अंग बाहेर येतंय वगैरे, त्यांना खूप घाण वाटतं. आणि मग ते अंग बाहेर येऊन म्हणजे ते युटरस बाहेर आलेलं असतं वजनाच्या, ते राहून अल्सर्स होतात त्याच्यावर, आणि ते ब्लीड व्हायला लागतं अल्सर होऊन.
तेव्हा त्या येतात, म्हणजे अगदी पुढच्या स्टेजला गेल्यावर. तर फार मला वाईट वाटते यार, तुम्ही स्वतःच्या शरीराला एवढं नका हे करू, म्हणजे इतकं तुम्ही लाजून लाजून नुकसान करून घेताय. खरंय. दुसरं एक टोक मला पाहायला मिळतं की आजकाल ना सिटीमध्ये म्हणजे मेनोपॉज असेल, PCOD असेल, त्याचं ना एक खूप मोठं इश्यू वाढवला जातो. हम्म. आणि मग खूप महागाची औषधं, महागाची ट्रीटमेंट अशी Therapies. माथी मारले जातात. हो, हो. हां, तर ही 2 टोक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठेतरी आपण पाहिजे बरोबर. की योग्य माहिती पोहोचवा. आणि बरेच आजार तर असे आहेत की जस्ट माहिती जरी कळली की हे असं असं होतंय तरी ते आजार बरोबर पूर्ण होतात. की आहार वगैरे घेतला किंवा व्यायाम केला तरी ते आजार बरे होतात. परंतु आजकाल मग एकीकडे तर हे करायचं, दाबून ठेवायची, माहिती द्यायची नाही, दुसरीकडे त्याचा बागुलबुवा करायचा आणि पैसे कमवायचे. म्हणजे मार्केट त्यासाठीच आहे ना, खरंय. की कुठं कुठं पैसे मिळतील. तर ही 2 टोकं पाहायला मिळतात. कुठेतरी तो सुवर्ण मध्य गरजेचा आहे. हां. ऐश्वर्यासोबतचा हा एपिसोड कसा वाटतोय नक्की सांगा. तुमच्याही मनात काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटद्वारे विचारा. आपण ऐश्वर्यालाही ते प्रश्न विचारू आणि त्याची उत्तर द्यायचा नक्की प्रयत्न करू. तसंच ऐश्वर्या जेव्हा केव्हा पुण्यात येईल तेव्हा तिला परत देहबांधवर आणण्याचे नक्की आपण प्रयत्न करूया. पुढे जाऊया ऐश्वर्या. असं म्हणलं जातं की स्त्रियांना सेक्समध्ये भावनिक जवळीक हा पण एक महत्त्वाचा मुद्दा असतो आणि तो त्यांना गरजेचा वाटतो पुरुषांपेक्षा. तर आहे असं काही? ॲक्च्युली प्रत्येक माणसाची गरज आहे भावनिक जवळीक. आणि लैंगिक जीवनासोबत भावना येतातच, मग पुरुष असो, स्त्री असो, आणखी जेंडर, सेक्शुअलिटी असो, सगळ्यांना ती गरज आहे. फक्त काय होतं, पुरुषांचे मार्ग वेगळे आहेत एक्सप्रेस करायचे. म्हणजे पुरुष बऱ्याचदा हिंसक मार्ग अवलंबतात व्यक्त व्हायला, किंवा बऱ्याचदा नोकरीबद्दल बोलतील, ताणतणावांबद्दल बोलतील. आणि स्त्रियांना आपण प्रेम प्रेम, माया माया हे असं अडकवून टाकलंय. त्याच्यामुळे असं होतं. आणि असं पण आहे की स्त्रियांना ते कुमारिका राहण्याचं पण बंधन असतं. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की आता सेक्स केला म्हणजे ह्याच पुरुषाशी प्रेम करायचं आणि ह्याच्याशीच लग्न करायचं. तर त्याच्यामुळे त्या अडकून पण पडतात की ह्या पुरुषांनी जर मला सोडलं तर मी आता कुमारिका राहिले नाही तर दुसरा पुरुष मला स्वीकारेल का, ही एक भीती असते स्त्रियांना. पुरुषांना ते बंधन नसतं, पण पुरुष पण भावनिकता व्यक्त करतात. म्हणजे बऱ्याचदा असेही पुरुष असतात की आम्हाला फक्त तिच्या कुशीमध्ये झोपायचंय, त्यांनी टेन्शन जातं आमचं. म्हणजे असे पुरुषांना पण भावना आहेत, फक्त त्याचे व्यक्त करायच्या पद्धती वेगळ्या असतात आणि त्यांची स्पेस वेगळी असते. आणि पुरुषांना थोडं प्रिव्हिलेज पण आहे. म्हणजे स्त्री जेव्हा प्रेमात पडते तेव्हा थोडं समाजाचं प्रेशर असतं की ज्या पुरुषाशी प्रेम केलं त्याच्याशीच लग्न करायचं. पुरुषांना तसं प्रिव्हिलेज आहे की त्यांनी भले 4-5 अफेअर केले ते कोणी म्हणत नाही त्यांना, उलट ते कुठेतरी मर्दानगीचं साईन म्हणून पण पाहिलं जातं. आणि त्यांना इझिली दुसरी स्त्री मिळते पण लग्न करायला. तर हा थोडासा प्रिव्हिलेजचा हे आहे. आणि थोडं स्टिरिओटाईप पण आहे आपला की स्त्रियाच फक्त इमोशनल असतात, पुरुष मात्र फक्त फिजिकल असतात. बरोबर. तुझं वैशिष्ट्य म्हणजे तू ग्रामीण भागातही प्रॅक्टिस केलेली आहेस आणि शहरी भागातही करतेस आता. तर म्हणजे गडचिरोलीसारखा आदिवासी भाग असेल, छत्तीसगडमधला असेल, तर तुला लैंगिकतेमध्ये म्हणजे स्त्रियांच्या दृष्टीने विचार केला तर काही फरक दिसतो? म्हणजे जास्ती बंदिस्त वातावरण कुठं आहे नेमकं? हो. महत्वाचं आहे हे. शहरात नक्कीच बंदिस्त आहे वातावरण आणि गैरसमज फार आहेत शहरामध्ये. आणि मला आता आजकाल असं वाटायला लागतं आपण जितके जास्त शिकतो ना आपले गैरसमज वाढत जातात. किंवा चारित्र्य आणि समाजातलं स्टेटस, कुटुंबाची इज्जत, ह्या गोष्टींना आपण जास्त महत्त्व देतो. किंवा आपली जात, आपला धर्म. मी आदिवासी भागात होते तर तिथे खूप मुक्त होत्या स्त्रिया. म्हणजे ना तिथे तू पण ऐकलं असेल की लग्नाआधीच तिथे लैंगिक संबंध होतात आणि मुलं पण होतात त्यांना. काही घाई नसते लग्न बिग्न करायची. 2 मुलं होतात, 3 मुलं होतात, मग ते विचार करतात की आता आपण लग्न करूया. कदाचित ती त्याच्या मुलांच्या बापाशी लग्न करेल किंवा ती दुसरा पुरुष पण निवडेल. इवन विधवा जरी झाली ती तर 6 महिन्यात लगेच लग्न होऊन जायचं. आणि मी डॉक्टर म्हणून तिथे गेले होते आणि माझा डिवोर्स झाला आहे. आणि माझ्या डिवोर्सनी मला खूप स्टिग्मा दिला होता आयुष्यात. आणि मी तिथे पाहायचे की ती विधवा झाली आहे स्त्री, ती मस्त आली आहे 6 महिन्यांनी दुसरा नवरा वगैरे करून आली आहे. आणि मला असं जाणवायचं अरे म्हणजे किती मोकळे आहे, त्यांच्याकडे स्टिग्मा नाही आहे. तर ते खूप सुंदर होतं. आणि ते स्त्री पुरुषांचं नातं पण ना बऱ्यापैकी असं समान पातळीवर दिसायचं. म्हणजे नवरा जसा मारतो तशी ती बाई पण राग आली की लगवायची त्याला. आणि मला छान वाटायचं. म्हणजे मी काही हिंसेचं समर्थन नाही करत आहे, बरोबर, पण ती स्पेस होती स्त्रियांना व्यक्त व्हायची. आणि त्या नवऱ्याला पण म्हणजे प्रेम जसं देऊ शकत होत्या तसा राग पण व्यक्त करू शकत होत्या. आणि पण ग्रामीण भागात पण हे थोडंफार दिसतं. म्हणजे स्त्रिया थोडंसं स्वातंत्र्य घेऊ शकतात की जागा असतात किंवा जंगल असतं किंवा शेताच्या बाजूची जागा असते, तर अशा जागा असतात स्त्री पुरुषांना भेटायला. थोडासा मोकळेपणा असतो. मी पूर्ण मोकळेपणा म्हणणार नाही, ग्रामीण भागातलं दमन आणखी वेगळ्या प्रकारचं असतं, शोषण वेगळ्या प्रकारचं असतं. पण त्या जागा असतात. आणि जातीचं पण मला वाटतं की म्हणजे
ज्या मोकळ्या स्त्रिया असतात त्या दगड हातात घेऊन शिव्या देऊ शकतात आणि ती जे एखादी शिकलेली बाई असते ती छळ सहन करेल, पण ती तोंडातून एक शिवी तिच्या बाहेर नाही पडणार, कारण आपल्यावर इतकं सुसंस्कृतपणाचं ओझं आहे. तर हे पण खूप वेगळं पाहायला मिळतं. आणि तुला सांगू का गंमत, हे जे लैंगिक जीवन म्हणजे आजकाल ना खूप आरोप पण होतात की हे काय सेक्स तुम्ही मॉडर्न लोकांनी आणलंय आणि हो, वेस्टर्न हो. कन्सेप्ट आहे आणि ग्रामीण भागात तर काही गरज नाहीये. पण ना हे जर लैंगिक जीवन दमन केलं तर त्याचं शरीरावर वेगळ्या प्रकारे उमटतात. म्हणजे जर खूप दाबून टाकलं असेल स्त्रीने तर तिला वेगवेगळे आजार सुरू होतात, शारीरिक आजार. बापरे! तर हे आता संशोधनात पण प्रूव्ह झालंय की खूप साऱ्या शारीरिक आजारांचं मूळ पण ते कुठेतरी दमनात असतं. मग दमन असेल तिच्या इच्छांचं किंवा मग लैंगिक शोषण असेल. म्हणजे मला गडचिरोलीतली केस सांगायला आवडेल की तिथे एक बाई आली माझ्याकडे 40 वर्षाची आणि ती म्हणत होती की त्याचे सांधे दुखत आहेत, गुडघ्याचे सांधे खूप दुखत होते. आता माझं काम सोपं आहे ना, एक गोळी लिहिली, पेनकिलर, जा बाई. हो. पण मला जे चेहऱ्यावरून कळलं की ती फारच दुःखात होती. मग मी दरवाजा वगैरे लावला. त्या बाईला म्हटलं, बोल बाई, तुला काय बोलायचं बोल. मग ती मला म्हटली की नवरा रोज येतो दारू पिऊन आणि 40-50 वर्षाची होती ती. म्हणजे ती कष्ट केलेल्या बायका असतात ना त्या ग्रामीण भागातल्या, आणि त्या लवकर पिचलेल्या असतात. म्हणजे त्या आहार व्यवस्थित नसतो, कष्टाचं आयुष्य असतं, तर लवकर थकलेल्या असतात त्या. तर ती म्हणजे नवरा येतो आणि रोज गुडघे वाकून, म्हणजे तो पाय तिचे वरते धरून तिच्यासोबत सेक्स करत होता. त्रास होतो म्हटली, त्याच्यामुळे तिचे गुडघे दुखत होते. तर आता हा प्रश्न मी पेनकिलर देऊन सोडूच शकत नाही ना. तर बरोबर. इथे मला जागृतीच करावी लागणार आहे, तिच्या नवऱ्याला बोलून आणावं लागणार आहे, सांगावं लागणार आहे सगळं. किंवा आत्ता पण मी बार्शीत आहे, तर माझी मैत्रीण गायनेकोलॉजिस्ट आहे, तिच्याकडे म्हणजे भयंकर केसेस येतात की खूप हिंसक पद्धतीने नवऱ्याने त्या बाईसोबत लैंगिक संबंध ठेवलेले असतात. अक्षरशः त्या बायका म्हणजे मरायला टेकतात, इतकी वाईट परिस्थिती येते. पण हे बोलणार कोण? म्हणजे इथे लाजेच्या खाली आपण इतकं त्याचा बागुलबोवा करून बोलायचं नाही असं ठरवलंय, पण बाईचा जीव जातो म्हणजे चुकीच्या ज्ञानामुळे, पुरुषांच्या अज्ञानामुळे. त्याच्यामुळे हा विषय बोलणं हा सगळ्याच भागांमध्ये गरज आहे. मग तो ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, बोलतं झालं पाहिजे आपल्याला. अगदीच. हे बोलणं खरंच खूप गरजेचं आहे, व्यक्त होणं गरजेचं आहे आणि देहभान हा आपला प्लॅटफॉर्म आपण त्यासाठी पण बघतो आहे की त्याच्यामुळे आपणही भेटत राहू आणि असा संवाद आपण पुढे कायम ठेवूया. तू खरंच आज वेळात वेळ काढून आलीस आणि आपण खूप वेगवेगळ्या विषयांवर बोललो. म्हणजे आत्ता जो तू मुद्दा म्हणलीस त्याच्यात परत पॉनचाही खूप मोठा वाटा आहे का? असा एक नवीन विषय यातनं आपण नक्की चर्चेला घेऊ शकतो की ही जी काही हिंसा सुरू आहे जोडप्यांमध्ये, तर ह्याला पॉन पण किती जबाबदार आहे, कारणीभूत आहे. तर हे खरंच म्हणजे लैंगिकतेचं विश्व हे अफाट आहे आणि त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. त्यामुळे त्याच्याकडे केवळ संकुचित दृष्टीनं बघणं हे खरंच खूप चुकीचं आहे. तुम्ही पण नक्की सांगा की हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आणि आणखी कुठले वेगळे विषय विशेषतः लैंगिकतेसंदर्भातले आपण हे असे मोकळेपणाने व्यक्त केले पाहिजेत. भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच एका नवीन आणि एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी, बोलण्यासाठी. जाता जाता एकच आव्हान आहे की तुम्ही अजूनही जर देहभानचा आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. तसंच जर हा एपिसोड आवडला असेल तर त्याची लिंक ही अधिकाधिक तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या गुरुवारी. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.